यानंतर राज्यातल्या तमाम विद्यार्थ्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण सीईटीच्या परीक्षांच्या संदर्भात राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारच्या निर्णयाच्यानुसार 1 जुलैला यापुढे सीईटीचा निकाल लागेल आणि 1 सप्टेंबरपासून सत्र सुरू होईल अशा प्रकारचं नियोजन करण्यात येणार असल्याचं राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. पुढच्या वर्षीपासून प्रवेश प्रक्रिया राबवताना सीईटीचे 50% आणि 12वीचे 50% गुण गृहीत धरणार असल्याचं सुद्धा उच्च तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी स्पष्ट केलं. एक सप्टेंबरपासून तंत्रशिक्षणचं अकॅडमिक इयर सुरू करावं हे माझं म्हणणं नाही आहे, हे AICTEचं म्हणणं आहे, हे माझं म्हणणं नाही. ह्याच्यामध्ये आपण सीईटीच्या एक्झाम ह्या जून जुलैमध्येच लावलेल्या होत्या, पण त्याच्यावर ओव्हरलॅपिंग झालं JEEचं, त्यांनी सगळी केंद्र ताब्यामध्ये घेतली, त्याच्यामुळे सीईटी करणं ते काही योग्य नाही त्यावेळी, कारण अनेक लोक दोन्ही परीक्षांना बसणारे असतात, म्हणून आपण त्या पुढे ढकलल्यात. पण परवा आमची सीईटीची जी बैठक झाली ती पुढच्या वर्षीपासून कुठच्याही परिस्थितीमध्ये 1 जुलैला सीईटीचा रिझल्ट लागला पाहिजे अशी आम्ही यंत्रणा तयार करतोय, म्हणजे आपलं अकॅडमिक इयर हे 1 सप्टेंबरला सुरू होईल असं मी म्हटलं, यावर्षी नाही होणार.